हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण एकदम गावरान मस्त अशी थाळी पाहणार आहोत. एकदम सोपी आहे. त्यासाठी आपण उडदाची आमटी बनवणार आहोत. आता ह्या आमटीसाठी मी जवळपास अर्धीचे पाऊण वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि आता ही स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतरनं यामध्ये पाणी टाकून आपण कुकरची 4 शिट्टी करून घेणार आहोत. आता जोपर्यंत कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण वाटण वाटूयात. 10 ते 12 लसूण पाकळी, 4 ते 5 हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे मी, एवढी कोथिंबीर आहे आणि 1 ते 1.5 इंच खोबरं. आता हे आपण बारीक वाटून घेऊयात. आता वाटण वाटून झालेलं आहे. आता हे पाहू शकता आपली डाळसुद्धा छान शिजली गेलेली आहे. ती अशी मस्त अशी घोटून घ्यायची. रवीच्या साह्याने घेतली तरीही चालेल, जेणेकरून असं आमटी बनवल्याच्या नंतर वरती अशी पाणी आणि खाली डाळ राहणार नाही. मस्त अशी घोटून झालेली आहे. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊयात. त्यामध्ये जवळपास पाव चमचा मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं, कढीपत्ता आणि आपण वाटलेला मसाला. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. आता मस्त हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. ज्याप्रमाणे तुम्ही तिखट खात आहात त्याप्रमाणे हिरवी मिरची वाढवू शकता. आता आपण जी डाळ घोटून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घेऊयात आणि ज्याप्रमाणे तुम्हाला आमटी हवी आहे, म्हणजे काहींना घट्ट आवडते किंवा काहींना पातळ आवडते, त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ. आता हाय फ्लेमवर एक उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरनं गॅसची फ्लेम लो करून पुढील 3 ते 4 मिनिट आपण ही आमटी शिजवून घेणार आहोत. आमटी आपली रेडी झालेली आहे आणि आता भाकरीसुद्धा मस्त. आता या भाकरीची रेसिपी मी याआधीसुद्धा अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईलच. आणि ही मस्त झणझणीत उडदाची आमटी. तुमच्याकडे या आमटीला काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. आणि हिरवी मिरचीची शेंगदाण्याची चटणी. आता या चटणीची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल. आणि मी या ठिकाणी गवारीची भाजीसुद्धा बनवलेली आहे. एकदम पटकन झटपट कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची रेसिपीसुद्धा अपलोड करेन. आणि सर्वात शेवटी भात, कारण आमटी जितकीच बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते तितकीच भाताबरोबरही. आणि आमटी आहे त्यामुळे कांदा तर हवाच. आणि हा कांदा मस्त आपली झणझणीत गावरान थाळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.